विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. इंटिग्रेशनचा आपला हा चौथा लेक्चर आहे. लक्षात घ्या की ज्यात आपण पेपर सॉल्व्ह करून घेतोय आणि या व्हिडिओमध्ये मी 2019 डे 1 शिफ्ट 1 चा पेपर सॉल्व्ह करून घेतोय. टोटल 4च न्यूमेरिकल्स आहेत. ओके, आणि एक ॲप्लिकेशन. टोटल 5 क्वेश्चन आहेत. लक्षात घ्या, म्हणजे इंटिग्रेशन म्हणजे 10 मार्क फिक्स झाले. आता समजून घ्या की हे न्यूमेरिकल तुमच्या समोर आहे. इथं cos x + x sin x x² + x cos x. तसं बघितलं तर डिनॉमिनेटरमधून x कॉमन निघेल, म्हणजे मला मिळेल x + cos x आणि dx. डिनॉमिनेटरमध्ये 2 टर्म आहेत, इंटू आहे. लक्षात घ्या. आता काय करूया माहिती आहे का, cos x माझ्याजवळ इथं आहे, हे आहे +x. मग मी ॲडजस्टमेंट करतो, म्हणजे मी x ॲड करतो, x + cos x, आणि इथून मी x मायनस करतोय. म्हणजे मी काय केलं बघा, याच्यात ना x ॲड केले आणि x मायनस केले. आता आपण काय करूया की डिनॉमिनेटर सेपरेट करूया. पहिला डिनॉमिनेटर सेपरेट करताना स्क्वेअर ब्रॅकेट देतोय मी. पहिल्या दोन टर्म कोण आहेत, x + cos x. त्याला हा डिनॉमिनेटर सेपरेट देऊया, x × x + cos x. ठीक आहे. प्लस याच्यातून पुन्हा x कॉमन काढूया आणि आत राहील काय सांगा, sin x - 1. खाली पुन्हा डिनॉमिनेटर आहे कुठला, x × ब्रॅकेट x + cos x आणि इथं आहे dx. आता शांतपणे बघा, ह्या ब्रॅकेटला ब्रॅकेट कॅन्सल, उरलं फक्त 1/x आणि 1/x इंटिग्रेशन log x. इथं मात्र बघा मी मायनस साइन कॉमन काढतोय. ह्या x ला x कॅन्सल झालं. आता या दोघातून मायनस साइन कॉमन काढलं की माझ्याकडे 1 - sin x येणार. ह्या दोघांची साइन चेंज होणार आणि खाली कोण आहे, x + cos x आणि dx. आता फायनल आन्सर 1/x चं इंटिग्रेशन काय येणार सांगा, log x. हे मायनस साइन समजून घ्या, खाली जे फंक्शन आहे त्याचंच डेरिव्हेटिव्ह वरती आहे. x चं डेरिव्हेटिव्ह 1 आणि साइन कॉसचं डेरिव्हेटिव्ह -sin x. मग खाली जे फंक्शन आहे त्याचंच डेरिव्हेटिव्ह वरती असेल तर उत्तर असतं log * दिस फंक्शन. म्हणजे मला असं येणार log x + cos x + c. मग तुम्ही लॉगची प्रॉपर्टी वापरू शकता. मायनस म्हणल्यावर इथं आपण याला यानं डिवाइड करू शकतो, x/x + cos x + c. म्हणजे हे न्यूमेरिकल अवघड नाही आहे. लक्षात घ्या, इझी आहे, पण तुम्हाला हे आठवलं पाहिजे, ॲडजस्टमेंट. मग पहिलं न्यूमेरिकल लक्षात आलंय. चला आता दुसरं घेऊया. आता दुसरं न्यूमेरिकल जेव्हा मी स्वतःहून सॉल्व्ह केला अगोदर, ठीक आहे, आणि आन्सर चेक करण्यासाठी बघितलं तर अरिहंतच्या या पुस्तकात ना त्यांनी फार वेगळ्या मेथडनं सॉल्व्ह करून दिलंय. मग विद्यार्थी मित्रांनो, ह्यातली मेथड मी यूज करत नाही. आन्सर शेवटी दोघांचं सेम येणार आहे, पण मी सोडवलेलं तुम्हाला समजतंय का बघा. इथं 1/1 + x² आणि ब्रॅकेट स्क्वेअर आहे. चारही ऑप्शन चेक केले मी, प्रत्येकात tan 1x होतं. मग मी काय बदल करतोय, तुमच्या लक्षात पहिली स्टेप येते का बघा. बघा, हे 1 + x² आहे ते मी इथं लिहितो आणि इंटू परत 1 + x² लिहितो dx. 2 वेळा का लिहिलं माहिती आहे का, स्क्वेअर आहे ना, मग 2 वेळा लिहिलं मी आणि 1 + x² आहे. ठीक आहे. आता मी काय करतोय की मी tan 1 ला t पुट करतो. मग x ची व्हॅल्यू tan t येणार. हे लक्षात घ्या, x ची व्हॅल्यू काय येणार, tan t. ओके, डेरिव्हेटिव्ह काढा. 1/1 + x² dx = dt. म्हणजे हे पूर्णपणे dt मध्ये कन्वर्ट झालं आणि हे 1/1 + x² म्हणजे tan² येणार. म्हणजे काय झालं बघा, 1/1 प्लस झालं tan² आणि हे dt मध्ये कन्वर्ट झालं आणि 1/1 + tan². 1 + tan² म्हणजे sec². ठीक आहे. मग हे 1 + tan² म्हणजे sec². ते वरती गेल्यावर होणार cos² t आणि dt. समजून घ्या, sin² cos² साठी फॉर्म्युला वापरून इंटिग्रेशन करायचं असतं. मग cos² चा फॉर्म्युला आहे 1 + cos 2t/2 आणि dt. हे 1/2 कॉन्स्टंट बाजूला ठेवूया आणि आता इंटिग्रेशन घेऊया ना. हे 1 चं इंटिग्रेशन t आणि t म्हणजे कोण आलं, tan 1. चला आन्सर मिळतोय आपल्याला. पण इथून पुढे जरा प्रॉब्लेम स्टार्ट होतोय. cos चे इंटिग्रेशन sin 2t/2 आणि हे प्लस c. ओके, sin 2t/2. इश्यू असा आहे की ऑप्शनमध्ये कुठेच साइन नाही आहे. मग मला sin 2θ चा फॉर्म्युला वापरायचा आहे. जरा साईडला लिहितो, लक्ष द्या इकडं की sin 2θ चा फॉर्म्युला आहे 2 tan θ आणि 1 + tan²θ. sin 2θ चा फॉर्म्युला आहे 2 tan θ 1 + tan²θ. मग आता विद्यार्थी मित्रांनो, sin 2t चा फॉर्म्युला हे 1/2 बाजूला ठेवतो. हे 2 मी इथं लिहितो. sin 2t चा काय, 2 tan t
आणि 1 प्लस टॅन स्क्वेअर टी आणि प्लस सी. आता या 2ला हे 2 काय करा, कॅन्सल करा आणि आता व्हॅल्यू पुट करा. चला मग हे हाफ तसंच ठेवतो मी. टीची व्हॅल्यू, टी आपण बघा टीची व्हॅल्यू टॅन इनवर्स एक्स, मग टीची व्हॅल्यू पुट करतो इथं मी टॅन इनवर्स एक्स प्लस, आता हे 2ला 2 कॅन्सल आहे, टॅन टी, टॅन टीची व्हॅल्यू आहे एक्स, म्हणजे इथं एक्स येणार आणि इथं 1 प्लस एक्स स्क्वेअर आणि प्लस सी, हे तुमचं आन्सर आहे. वाटल्यास या 2नं आत मल्टिप्लाय करा. मग विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी काय केलं माहिती आहे का अरिहंतमध्ये, की त्यांनी फार वेगळ्या पद्धतीने सोडवलंय. त्यांनी फक्त 1/1 प्लस एक्स स्क्वेअरचं इंटिग्रेशन काढलंय, ते पण बाय पार्ट्स आणि ते फार किचकट ठरते. मला तर ते काय लवकर समजलंच नाही. लक्षात घ्या, मी विचार केला चला ठीक आहे सोपी मेथड आहे का बघूया, पण नाही आहे सोपी, त्यामुळे तुम्ही याच हे ना करा. बरं हे मला सुटलं कसं ते पण सांगतो. मी ऑप्शन्स बघितले, टॅन इनवर्स दिसलं मला. मग टॅन इनवर्स एक्स कुणाचं इंटिग्रेशन आहे, 1/1 प्लस एक्स स्क्वेअर आहे ऑलरेडी, मग मी सेपरेट केलं, म्हणजे डोकं चालवायला शिका. मग चला दुसरं न्यूमेरिकल लक्षात आलंय, आता तिसरं घेऊया आपण. आता तिसरा जो क्वेश्चन आहे ना, रूट एक्स स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर अपॉन एक्स डी एक्स, हे पेज नंबर 159 वरचा क्वेश्चन आहे आणि 158, 159 आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढचा एक्सरसाइज 4.7, म्हणजे एक्सरसाइज 4.7 मध्ये अतिशय कमी गणित आहेत, 10 पण नाही आहेत. मग हे लगेच तुम्ही सॉल्व्ह करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जसं केमिस्ट्रीच्या रिॲक्शनची प्रॅक्टिस रोज केली पाहिजे ना, तसंच इंटिग्रेशनमध्ये सुद्धा तुम्हाला रोज प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. रोज तुम्ही मॅथ्सला वेळ द्या. इंटिग्रेशन आणि डेरिव्हेटिव्ह इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. इथं जवळजवळ जर डिफरन्शियल ॲड केलं तर 12 क्वेश्चन्स कव्हर होत आहेत, ऑलमोस्ट सेक्शन 2चे हाफ, हे लक्षात घ्या. बरं, आता इथं सबस्टिट्यूशन कुठलं करायचं, एक टेबलच दिलंय 158 पेजवर. ठीक आहे, जर एक्स अगोदर असेल आणि ए जर असेल तर मी एक्सची व्हॅल्यू ए सेक थिटा पुट करणार आहे, आणि हे जर उलटं असतं ना ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर तर ए साइन थिटा पुट केलं असतं. हे प्रॅक्टिसशिवाय लक्षात राहणार नाही आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. मग एक्सची व्हॅल्यू ए सेक थिटा पुट केली, मग डेरिव्हेटिव्ह काढूया, डी एक्स इक्वल्स टू सेकचं डेरिव्हेटिव्ह सेक थिटा टॅन थिटा आणि डी थिटा येणार. ओके, मग चला आता व्हॅल्यू पुट करूया. रूट एक्सचं स्क्वेअर करायचं आहे, म्हणजे ए स्क्वेअर सेक स्क्वेअर थिटा मायनस हा ए स्क्वेअर आणि डिवाइड बाय परत एक्स आहे. ओके, हे रूट सेपरेट आहे आणि खाली जे एक्स आहे त्याची व्हॅल्यू ए सेक थिटा, डी एक्सची व्हॅल्यू ए सेक थिटा टॅन थिटा आणि डी थिटा. आता ह्या एला हा ए कॅन्सल होईल, सेकला पण सेक कॅन्सल होईल. ठीक आहे, ए सेकला ए सेक कॅन्सल. आता समजून घ्या, या दोघातून मी ए स्क्वेअर कॉमन काढलं, पण स्क्वेअर रूट ए येणार. आत काय शिल्लक राहील, सेक स्क्वेअर मायनस 1 म्हणजेच टॅन स्क्वेअर थिटा. आता सेक स्क्वेअर मायनस 1 म्हणजे टॅन स्क्वेअर थिटा, पण टॅन स्क्वेअरचं स्क्वेअर रूट टॅन थिटा. पुढं कोण शिल्लक आहे, परत टॅन थिटा आणि डी थिटा. ए कॉन्स्टंट बाजूला ठेवूया, टॅन इंटू टॅन टॅन स्क्वेअर येईल. मग अशीच बोललो साइन स्क्वेअर कॉस स्क्वेअर टॅन स्क्वेअर फॉर्म्युला वापरून आपल्याला इंटिग्रेट करायचं आहे. टॅन स्क्वेअरची व्हॅल्यू इथंच मगाशी होती सेक स्क्वेअर थिटा मायनस 1 आणि डी थिटा. चला काढा इंटिग्रेशन. सेक स्क्वेअरचं इंटिग्रेशन टॅन थिटा आणि 1चं इंटिग्रेशन थिटा आणि प्लस सी, हेच तुमचं आन्सर आहे. पण सबस्टिट्यूशन करायचं आहे आपल्याला. आता इथे इश्यू असा होतोय बरं का, की थिटाची व्हॅल्यू मला कळाली की एक्स अपॉन ए आणि सेक इनवर्स थिटाची व्हॅल्यू. आता टॅन थिटाची व्हॅल्यू तू कशी काढणार तुम्ही, टॅन थिटाची व्हॅल्यू पण तुम्हाला काढायला जमली पाहिजे आणि ते याच्यावरून काढा ना. आता समजून घेण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला हिंट देतोय बघा, की एक्स अपॉन ए ची व्हॅल्यू सेक थिटा, एक्स अपॉन ए ची व्हॅल्यू काय सांगा, सेक थिटा. आणि त्याच्यानंतर समजून घेण्याचा प्रयत्न करा, मी काय सांगतोय ते की 1 सेक स्क्वेअर थिटा मायनस 1 म्हणजे टॅन स्क्वेअर थिटा. मग टॅन पाहिजे असलं रूटमध्ये सेक स्क्वेअर मायनस 1 येणार. ही सेक स्क्वेअरची व्हॅल्यू आहे, म्हणजे काय सांगा बघू, की एक्स स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर मायनस 1. करा क्रॉस मल्टिप्लिकेशन, एक्स स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर अपॉन ए, म्हणजे अपॉन ए मिळणार आहे मला, म्हणजे ती व्हॅल्यू कोणाची मिळणार आहे मला, टॅन थिटाची. म्हणजे मला टॅन थिटाची व्हॅल्यू काय मिळाली, रूटमध्ये एक्स स्क्वेअर मायनस अपॉन ए. थिटाची व्हॅल्यू सेक इनवर्स एक्स अपॉन ए आणि प्लस सी, हे तुमचा आन्सर. वाटल्यास तुम्ही आत मल्टिप्लाय केलं तर ए ला ए काय करू शकताय, कॅन्सर. फक्त एक इश्यू असा आहे की सीईटी तुम्हाला ऑप्शन्स मॅच करायला जमलं पाहिजे. पुस्तकातलं न्यूमेरिकल आहे तसं येतं, पण जमलं पाहिजे. चला आता आपण शेवटचं न्यूमेरिकल बघूया. विद्यार्थी मित्रांनो, हे जे फळ्यावर दिसतंय ना 1/1 प्लस रूट एक्स, हा एक टाईपच आहे, लक्षात घ्या. बघा मी सोडवून दाखवतोय, लक्ष द्या.
मग या टाईपमध्ये पूर्ण डिनॉमिनेटरला तुम्ही टी पुट करा, 1 प्लस रूट असेल तर. मग जर मी 1 प्लस रूट एक्सला टी पुट करतो आणि आता मी डिफरन्शिएट करतो. 1 कॉन्स्टंट टर्म आहे, डेरिव्हेटिव्ह 0. रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह आहे 1/2 रूट एक्स dx and that equals to dt येणार. पण माझ्याकडे फक्त dx आहे, कारण वरती समजून घेण्याचा प्रयत्न करा. मला dx ची व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे मी हे इकडे घेतो. म्हणजे मला dx ची व्हॅल्यू मिळाली 2 रूट एक्स dt. पण आपल्याला माहिती आहे ना, आता जर सबस्टिट्यूशन केलं तर x ची टर्म नको आहे, मला रूट एक्स ची व्हॅल्यू पुट करायची आहे. खूप सोपं आहे ते. रूट एक्स ची व्हॅल्यू ब्रॅकेटमध्ये t-1 येणार आहे आणि dt. चला हे तर मला मिळालं. इंटिग्रेशनमध्ये जेव्हा तुम्ही सबस्टिट्यूशन करताय तेव्हा तुम्ही डिफरन्शिएट करता, पण जर डेफिनाइट इंटिग्रेशन असेल तर लिमिट पण चेंज केलं पाहिजे. आता x आणि t समजून घ्या. एक्सचं लोअर लिमिट 0 आहे आणि अप्पर लिमिट 4 आहे. जर मी लोअर लिमिट 0 पुट केलं तर 0 + 1 इथं t ची व्हॅल्यू 1 येईल. 4 पुट केलं, 4चं स्क्वेअर रूट 2, 2 + 1 किती 3. त्याच्यामुळं नवीन लिमिट मिळालं मला 1 to 3. ह्या पूर्ण याला आपण टी पुट केलं, ठीक आहे. आणि dx ची व्हॅल्यू मला मिळाली 2 × ब्रॅकेट t-1 dt. तर 2 बाहेर घेऊया आपण आणि t-1 आणि dt. ओके, 2 कॉन्स्टंट बाहेर घेऊ शकतो आपण, लक्षात घ्या. डिनॉमिनेटर सेपरेट करा, 1 2 3. पहिली टर्म t/t करा, -1/t आणि इथं dt. ओके, आता डायरेक्ट आन्सर लिहूया ना आपण. t ला t कॅन्सल झालंय, तो 1 आलं. 1चं इंटिग्रेशन t 1/t 1/x इंटिग्रेशन लॉग x असतं, 1/tचं लॉग t येणार आणि 1 2 3. आता तुमचं बघा, पहिल्यांदा अप्पर लिमिट पुट करूया. अप्पर लिमिट किती आहे सांगा, 3. ओके, म्हणजे मी पहिल्यांदा अप्पर लिमिट इथं 3 पुट करतो, लॉग 3 ब्रॅकेट देऊया. मायनस आता लोअर लिमिट ते आहे 1 मायनस लॉग 1. अरे पण लॉग 1 ची व्हॅल्यू काय असते सांगा, 0. लॉग 1 ची व्हॅल्यू काय असते सांगा, 0. आता लक्ष द्या, मला हे सॉल्व करायचं आहे. मी मगाशीच बोललो ऑप्शन्स मॅच करणं कठीण आहे सीईटी. 2 × ब्रॅकेट आता होणार काय, हे बघा 3 मायनस लॉग 3 -1 एवढं शिल्लक राहील, कारण ह्याची व्हॅल्यू 0 आहे. बरं, 3 - 1 2, म्हणजे मला मिळालं 2 × ब्रॅकेट 2 मायनस लॉग 3. 2 × ब्रॅकेट 2 मायनस लॉग 3. वाटल्यास मल्टिप्लाय करा, चला 4 मायनस हे 2 ना आत मल्टिप्लाय करा, 2 लॉग 3 आहे का ऑप्शन? हा पण ऑप्शन नाही आहे. मग आता बघा 4 मायनस लॉग 9, का तुम्हाला माहिती आहे लॉगची प्रॉपर्टी 3चा स्क्वेअर 9 आहे का ऑप्शन? मग आता मी फायनली काय करतो लक्षात घ्या. बघा इथं शांतपणे लक्ष द्या. बघा हा बेस ई असतो, हे डोक्यात ठेवा. बेस ई असतो डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशनमध्ये सुद्धा. म्हणजे मी इथं लॉग ई असं लिहितो. ओके, आणि मायनस लॉग ई आणि 9. कळालं का? इथं 4 म्हणजे 4 × 1 असणार ना, आणि 1 म्हणजे ई × ई. आता लॉगची प्रॉपर्टी यूज करतो, समजून घ्या. हे 4 इथं रेस 2 होतील, लॉग e⁴, आणि मायनस असल्यामुळे ह्या 9 न मी डिवाइड करतो. मग हे आन्सर मॅच होत आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेलं आहे की कसं आहे आन्सर मॅच करणं महत्त्वाचं आहे. आता 4 प्रॉब्लेम झाले. एक प्रॉब्लेम ॲप्लिकेशन ऑफ इंटिग्रेशन होता. विद्यार्थी मित्रांनो, मी आत्ताच बोललोय, परत एकदा सांगतो की तुम्हाला जर इंजिनिअरिंगला जायचंच असेल ना, तर इंटिग्रेशन शिवाय पर्याय नाही आहे. प्लस डिफरन्शियल इक्वेशन प्लस मॅट्रायसेस हे अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत. मग चला अभ्यासाला सुरुवात करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.